पाण्याचा एकही थेंब न घालता कुरकुरीत भजी बनून तयार आहे। नमस्कार, टेस्टी डिलाइट बाय मधुराणीमध्ये सगळ्यांचं स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत। कांदा भजी बनवायला काही जास्त साहित्य लागत नाही, एकदम कमी साहित्यात पटकन बनवून होते। फक्त जे घेतलेलं साहित्य असतं ते एकदम परफेक्ट असायला पाहिजे। जर तुम्ही घेतलेलं साहित्य जर एकदम परफेक्ट असेल तर कांदा भजी एकदम परफेक्ट बनवून तयार होते। हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी 4 कांदे घेतलेत। कांदा भजीसाठी कांदा कसा चिरायचा ते आधी पाहून घेऊया। कांदा भजीसाठी नेहमी कांदा असा उभा चिरायचा, असा आडवा न चिरता असा उभा चिरून घ्यायचा। असा उभा आणि पातळ चिरायचा, म्हणजे मग कांदा मस्त मोकळा होतो आणि भजी करताना व्यवस्थित तळला जातो आणि भजी मस्त कुरकुरीत होतात। कांदा चिरून झाला की असं मोकळा करून घ्यायचा। असेच सगळे कांदे चिरून घेऊया। सर्व कांदे चिरून झालेत। इथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्या बारीक चिरून घ्यायच्या। तुमच्या घरात जर लहान मुलं भजी खाणार असतील तर मिरच्या नाही घातल्या तरी चालतील। मिरच्याही बारीक चिरून झाल्यात। आता चिरलेल्या कांद्यात मीठ घालून घेऊया। आपल्याला ह्या स्टेजवर लागेल तेवढं मीठ घालायचंय, म्हणून मीठ बेताने घाला। जर तुमच्याकडून मीठ जास्त पडलं तर भजी खारड होईल, म्हणून आधी थोडंसं मीठ घालून कांद्याला चोळून घ्या। मिठामुळे कांद्याला पाणी सुटेल आणि त्यामुळे आपण जेव्हा यात बेसन पीठ घालणार तेव्हा आपल्याला अजिबात पाणी घालण्याची गरज भासणार नाही। हे आपण पुढे पाहणारच आहोत। आता त्यात 1 चमचा लाल तिखट घालूया। आपण यात मिरच्या सुद्धा घालणार आहोत, म्हणून तुम्ही लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता। त्यात पाव चमचा हळद घालून हे सगळं या कांद्याला लावून घ्यायचं। त्यानंतर त्यात 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ घेतलंय, ते घालूया। तांदळाच्या पिठाने भजी मस्त कुरकुरीत होते। इथे 1 कप बेसन पीठ घेतलंय, ते एकदम सगळं घालायचं नाही, थोडं थोडं करून घालायचं। आधी मी त्याच्यातील 2 चमचे बेसन घालते, ते घालून मिक्स करून घ्यायचं। मला अजून बेसन कमी वाटतंय, म्हणून मी अजून 2 चमचे घालते आणि मिक्स करून घेऊया। त्यात ह्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालूया। आता हे उरलेलं सगळं बेसनही आपल्याला लागणार आहे, म्हणजेच इथे 1 कप बेसन आपल्याला लागलं आहे। तुम्ही पाहू शकता मिठात मस्त कांदा चोळून घेतल्यामुळे आपल्याला पाण्याचा एकही थेंब घालावा लागला नाही। आपला कांदा भजी पीठ तयार झालंय। कांदा भजी तळायला घेऊया। आणि हो, एक लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा कांदा भजीचं पीठ तयार कराल त्याच वेळेस तेल गरम करायला ठेवायचं, म्हणजेच पटकन भजी तळायला घ्यायची। तुम्ही जर जास्त वेळ भजीचं पीठ रेस्ट करत ठेवलं तर कांद्याला जास्त पाणी सुटून पीठ पातळ होऊन भजी कुरकुरीत होणार नाही। तेल गरम झालंय। इथे मध्यम आचेवर तेल गरम करून घेतलंय, त्यात भजी सोडून घेऊया। भजी सोडून झाल्यावर भजी मस्त दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळून घ्यायची, म्हणजे भजी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची। मस्त कुरकुरीत भजी तळून झाल्यात, ती आता काढून घेऊया। अशा प्रकारची भजी मार्केटमध्ये गाडीवर मिळते, अशीच झाली आहे। यालाच खेकडा भजी म्हणतात। अशीच सगळी भजी तळून घेऊया। भजी सोबत खाण्यासाठी तळलेली मिरची म्हणजे एकदमच भारी, नाही का? तर चला, कोणाकोणाला कांदा भजी आवडते त्यांनी पटापट कमेंट करा आणि लाईक करा। तुम्हाला एक भजी दाखवते, हे बघा किती मस्त कुरकुरीत झाली आहे। हे बघा, पाण्याचा एकही थेंब न वापरता कुरकुरीत कांदा भजी तयार आहे। रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका। तर चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत धन्यवाद।